रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर. आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील. आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ. संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75. राज ठाकरेंच्या शिवतीर्थ बंगल्यावर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आवाज घुमणार आहे. आता तुम्हाला वाटेल की आतापर्यंत भाजप मनसेच्या युतीची नुसती चर्चाच होते, मग मोदी राज ठाकरेंना भेटायला येणार आहेत की काय? पण तसं नाहीये. मग मोदींचा आवाज शिवतीर्थावर घुमणार कसा, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. मोदींचा आवाज शिवतीर्थावर घुमणार हे मात्र नक्की. काल राज ठाकरेंनी भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपूर दौऱ्यावर असलेल्या राज ठाकरेंना विशेष गिफ्ट दिलंय. नरेंद्र मोदींचं भाषण ऐकू येणारी खास भेटवस्तू मुनगंटीवार यांनी राज ठाकरेंना दिली आहे. त्यामुळे जरी पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतः येणार नसले तरी ठाकरेंच्या शिवतीर्थावर मोदींचा आवाज घुमणार आहे. दरम्यान भाजप व मनसे यांच्या वाढत्या भेटीगाठी आणि आता मोदींचा शिवतीर्थावर घुमणारा आवाज यामुळे मनसे भाजप युती करणार का या चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलंय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.